Welcome, students. Let's continue the story The Cop and the Anthem. See page number 29. At a corner of 6th Avenue, electric lights and cunningly displayed wares behind plate glass made a shop window attractive. See here, cunningly means in a clever way. Then the next word, wares. वेअर्स मीन्स थिंग्स किंवा त्याला आपण वस्तू असे म्हणतो. या ठिकाणी 6व्या अव्हेन्यूच्या कोपऱ्यावर कॉर्नरवर काचेच्या पलीकडे विजेच्या दिव्याखाली कुशलतेने किंवा स्किलफुली मांडून ठेवलेल्या वस्तूंमुळे त्या दुकानाची जी खिडकी आहे ती अतिशय आकर्षक दिसत होती. Sophie took a stone and dashed it through the glass. आणि सोफीने एक दगड घेतला आणि त्या काचेवरती मारला. People came running around the corner, a policeman in the lead. आणि त्या आवाजामुळे सभोवतालचे लोक गोळा झाले आणि या सर्वांच्या पुढे कोण होता तर अ पोलिसमॅन. Sophie stood still with his hands in his pockets and smiled at the sight of brass buttons. ब्रास बटन्स म्हणजे पितळी बटन असलेला खाकी ड्रेस घातलेला पोलीस पाहिल्यानंतर सोफीला हसू आले. Where's the man that done that? Inquired the officer agitatedly. See here, agitatedly means in a troubled or nervous manner, म्हणजेच वैतागून किंवा चिडून त्या ऑफिसरनं पोलिसमॅननं सोफीला प्रश्न विचारला. काय? वेअर्स द मॅन दॅट डन दॅट म्हणजे त्या काचेवरती दगड मारणारा मनुष्य मॅन कुठे आहे असं त्यानं विचारलं. डोंट यू थिंक दॅट I might have had something to do with it, said Sophie with a friendly face, as one greets good fortune. See here, just like a welcoming good fortune, Sophie asked the policeman. See, what was his question? Don't you think that I might have had something to do with it? म्हणजे ती काच फोडण्याशी माझा काही संबंध असावा असं तुम्हाला वाटत नाही का? द पोलिसमॅन रिफ्यूज टू ॲक्सेप्ट सोफी इव्हन ॲज अ क्ल्यू. पण जरी सोफीनं असं म्हटलं असलं तरी संशयित म्हणूनसुद्धा तो पोलीस त्या सोफीकडे पाहत नव्हता. मेन हू स्मॅश विंडोज डू नॉट रिमेन टू चॅट विथ द पोलीस. आणि लेखक या ठिकाणी म्हणतात की तो पोलीस विचार करत होता की काच फोडणारी व्यक्ती अशी पोलिसाशी गप्पा मारत थांबणार नाही. मग काय करेल? दे टेक टू देअर हिल्स. टू टेक वन्स हिल्स मीन्स टू रन फास्टली. द पोलिसमॅन सॉ अ मॅन हाफवे डाऊन द ब्लॉक रनिंग टू कॅच अ कार. ॲट दॅट टाईम policeman saw a man who was running to catch a car. With a drawn club, he joined in the pursuit. Here, club means a stick in the hands of policeman किंवा त्याला पोलिसाचा दंडूक असं आपण म्हणतो. तो त्याने फिरवला आणि परसूट म्हणजे त्या माणसाचा पाठलाग करत गेला. सोफी विथ डिस्गस्ट इन हिज हार्ट ड्रिफ्टेड अलॉंग ट्वाईस अनसक्सेसफुल. आणि तो पोलीस सोफीला काहीही न करता निघून गेल्यामुळे सोफी बिकेम डिस्गस्ट मीन्स हॅविंग स्ट्रॉंग फिलिंग ऑफ डिसलाईक. म्हणजे आता सोफीला त्याचा खूप तिरस्कार तिटकारा राग आला होता. तो मनातून त्या पोलिसाविषयी खूप रागीट झाला होता.
drifted along means he started to go ahead, twice unsuccessful. आणि त्याचा दुसराही प्लॅन अनसक्सेसफुल झाला होता आणि म्हणून तो निराश होऊन पुढे चालू लागला होता. ऑन द अपोजिट साईड ऑफ द स्ट्रीट वॉज अ रेस्टॉरंट ऑफ नो ग्रेट प्रिटेन्शन्स. म्हणजे फारसे भपकेबाज नसलेले साधे असे एक रेस्टॉरंट रस्त्याच्या अपोजिट साईडला होते. इट कॅटर्ड टू अ लार्ज ॲपेटाइट्स अँड मॉडेस्ट पर्सेस. म्हणजे हे जे रेस्टॉरंट आहे ते पोटभर जेवणारे परंतु पैसे कमी असणाऱ्यांची भूक भागविणारे एक रेस्टॉरंट होते. इट्स क्रॉकरी अँड ॲटमॉस्फिअर वेअर थिक. इट्स सूप अँड नॅपरी थिन. हिअर नॅपरी मीन्स टेबल क्लॉथ्स. The tablecloths of the restaurant were very thin. Into this place Soapy betook himself without challenges. Without any challenge, Soapy entered. Betook means entered the restaurant. At a table he sat and consumed beefsteak, flapjacks, donut and pie. अशा त्या रेस्टॉरंटमध्ये सोपी जाऊन बसला आणि त्यानं ऑर्डर दिली. कशाची ऑर्डर दिली? बीफस्टिक, फ्लॅपजॅक्स, डोनट अँड पाय हे पदार्थ त्यानं मागवले. अँड देन ही टोल्ड द वेटर द फॅक्ट दॅट द minutest coin and himself were total strangers. आणि त्यानंतर त्यानं वेटरला फॅक्ट म्हणजे सत्य परिस्थिती सांगितली. व्हॉट वॉज द फॅक्ट? दॅट सोपी वॉज टोटली अननोन ऑफ द मिनिटेस्ट कॉइन. म्हणजेच त्याच्याकडे एकही पैसा त्याच्या खिशामध्ये नव्हता हे सत्य त्यानं वेटरला सांगितलं. नाव गेट बिझी अँड कॉल अ कॉप, सेड सोपी, अँड डोंट कीप a gentleman waiting. And Soapy said to the waiter. तो वेटरला काय म्हणाला? गेट बिझी अँड कॉल अ कॉप. म्हणजे तुम्ही पोलिसांना लवकर बोलवा आणि त्याच्यासारख्या जंटलमॅनला पोलिसाची वाट पाहायला लावू नका. नो कॉप फॉर यू, सेड द वेटर विथ अ फाईस लाईक बटर केक्स अँड एन आय like the cherry in the Manhattan cocktail. Hey, corn. But the waiter said corn to Soapy. Corn म्हणजे लबाड, भामटा असा शब्द त्या वेटरनं सोपीसाठी वापरला. नो कॉप फॉर यू आणि तुला पोलिसाची काही गरज नाही आहे. अँड द वेटर सेड धिस विथ अ व्हाईस लाईक बटर केक्स. बटर केक म्हणजे लोण्यापासून बनवलेला केक. म्हणजेच याचा अर्थ काय होतो? सॉफ्ट, हळूवार आवाजामध्ये तो वेटर सोपीला म्हणाला. ॲट दॅट टाईम हाऊ वेअर हिज आईज. आणि त्या वेटरचे डोळे कसे होते पा? लाईक द चेरी. चेरी म्हणजे लाल रंगाच्या चेरीसारखे. आणि ह्या चेरी कुठल्या होत्या? इन द मॅनहॅटन कॉकटेल. मॅनहॅटन कॉकटेल येथील चेरीसारख्या लाल रंगाचे डोळे आणि हळूवार आवाजामध्ये तो वेटर सोपीला खडसावत होता. नियरली अपॉन हिज लेफ्ट इयर ऑन द कॅलस पेव्हमेंट टू वेटर्स पीच्ड सोपी. हिअर कॅलस मीन्स व्हेरी हार्ड. देन पीच्ड मीन्स थ्रीव. आणि त्या दोन वेटरनी सोपीला त्याच्या डाव्या कानाच्या बाजूने कॅलस म्हणजे हार्ड अशा, कठीण अशा रस्त्यावरती फेकून दिले. ही अरोज जॉईन बाय जॉईन म्हणजे आपला एक अवयव उलगडत सोपी त्या ठिकाणावरून
उठला. अरोज. अरोज मीन्स राईज. ॲज अ कार्पेंटर्स रूल ओपन. या ठिकाणी तो कसा उठत होता? कार्पेंटर्स रूल्स म्हणजे कार्पेंटरच्या रूलप्रमाणे तो एक एक अवयव उलगडत उठत होता. अँड डस्टेड हिज क्लोथ्स. आणि त्याच्या अंगावरची धूळ झटकत होता. अरेस्ट seemed now but an elusive dream. Elusive means difficult to find or catch or achieve म्हणजे अप्राप्य. आणि आता तुरुंगात जाणं जणू अप्राप्य स्वप्न किंवा कठीण स्वप्न त्यासाठी होऊन बसले होते. द आयलँड सीम्ड व्हेरी फार अवे. की ज्या प्रिझनमध्ये त्याला जायचं होतं तो प्रिझन त्याला आता खूप दूर वाटू लागला होता. अ पोलिसमॅन हू स्टूड बिफोर अ ड्रग स्टोअर 2 doors away laughed and walked down the street. Sophie was seized with a sudden fear that some dreadful enchantment had rendered him immune to arrest. Here immune means strong. Sophie was seized means he stopped with a sudden fear. अचानक त्याला घाबरल्यासारखं झालं, भीती वाटल्यासारखं झालं. And he stopped with the thought that dreadful enchantment had rendered him. Here rendered means made him with immune to arrest. अचानक एखाद्या भयंकर जादूमुळे आपल्याला अटक प्रतिबंधक शक्ती मिळाली आहे की काय या भीतीने सोफीला ग्रासले. आणि त्या घाबरलेल्या अवस्थेत असतानाच ही वॉज इन अ स्टेट ऑफ पॅनिक अँड वेन ही केम अपॉन अनादर पोलिसमॅन लॉंगिंग ग्रँडली इन फ्रंट ऑफ अ ग्लिटरिंग थिएटर. ग्लिटरिंग म्हणजे या ठिकाणी शानदार अशा थिएटर समोर पोलीस अतिशय हळुवारपणे लॉंगिंगली ये जा करत असताना त्याला दिसला. ही कॉट ॲट द इमिडिएट स्ट्रॉक ऑफ डिसऑर्डरली कंडक्ट. आणि त्या पोलिसाला पाहिल्याबरोबर इमिडिएटली क्विकली ताबडतोब सोफीने डिसऑर्डरली कंडक्ट म्हणजे बेशिस्त वर्तन करायला सुरुवात केली. ऑन द साईड ऑक सोफी बिगॅन टू एल ड्रंकन गिबरिश ॲट द टॉप ऑफ हिज हार्श व्हॉइस. आणि सोफीनं आता ओरडायला सुरुवात केली. बिगॅन टू एल ड्रंकन गिबरिश आणि नशायुक्त माणसासारखं मोठमोठ्यानं ओरडायला त्यानं सुरुवात केली. ही डान्स्ड, हॉल्ड, रेव्ड अँड अदरवाईज डिस्टर्ब द स्काईज. तो नाचू लागला. हॉल्ड म्हणजे ओरडू लागला. रेव्ड म्हणजे बडबड करू लागला. एकंदरीत त्यानं तेथील पूर्ण स्काईज म्हणजे वातावरण डिस्टर्ब केलं. द पोलिसमॅन मियरली ट्वर्ल्ड हिज क्लब, turned his back to Sophie and remarked to a citizen. But the policeman merely twirled his club. क्लब म्हणजे त्याच्या हातामध्ये असणारं दंडूक. पोलिसानं आपल्या हातातील दंडूक फक्त फिरवलं आणि सोफीकडे पाठ करत त्यानं एका व्यक्तीला तो म्हणाला, "टीज वन ऑफ देम एल लॅड्स सेलिब्रेटिंग the goose egg they give to the Hartford College. Noisy, but no harm. We have instructions to let them be," the policeman said to a citizen. पोलिसमॅन त्याजवळ असणाऱ्या एका नागरिकाला म्हणाला काय की हार्टफोर्ड कॉलेजला एल मुलांनी 0 गुणांनी हरवल्यामुळे ते त्या ठिकाणी आनंद साजरा करत आहेत. नॉयझी गोंधळ घालत आहेत. बट नो हार्म पण त्याचा काही इतरांना उपद्रव होत
नाही. अँड वी हॅव इन्स्ट्रक्शन्स, आणि या पोलिसांना सूचना मिळालेल्या आहेत. काय? टू लेट देम बी मीन्स नॉट टू डू एनिथिंग टू द एल लॅड्स बॉईज. डिस्कन्सोलेट, सोपी स्टॉप्ड हिज अनअवेलिंग रॅकेट. आणि आता एवढा प्रयत्न केला तरी पोलीस त्याला पकडत नव्हते. सो सोपी बिकेम डिस्कन्सोलेट. डिस्कन्सोलेट मीन्स व्हेरी अनहॅपी. आता सोपी खूप निराश झाला होता. अँड सो ही स्टॉप्ड हिज अनअवेलिंग रॅकेट. अनअवेलिंग मीन्स नॉट गेटिंग सक्सेस, म्हणजेच निष्फळ उपद्रव जे काही होते ते आता त्यानं थांबवले होते. वुड नेव्हर अ पोलिसमॅन ले हँड्स ऑन हिम अँड ही हॅड अ क्वेश्चन. त्याच्यासमोर प्रश्न होता की आता आपल्याला पोलिसमॅन कधीच पकडणार नाहीत का? इन हिज फॅन्सी मीन्स ही हॅड हिज आयडिया. द आयलँड सीम्ड ॲन अनअटेनेबल अर्कॅडिया. अनअटेनेबल मीन्स इम्पॉसिबल टू अटेन. आणि आता त्याला असं वाटत होतं की ते जे विंटर आयलँड आहे ते त्याच्यासाठी अप्राप्य अशा प्रकारचं अर्कॅडिया. अर्कॅडियाचं मिनिंग दिलं पाहिजे या ठिकाणी. अ माउंटनस डिस्ट्रिक्ट इन द पिलोपोनिस of southern Greece. But here, in a poetic fantasy, it represents a pastoral paradise. जे या ठिकाणी आपल्याला अर्थ घ्यायचा आहे तो म्हणजे नंदनवन, पॅराडाईज. ते त्याच्यासाठी अर्कॅडियासारखं अप्राप्य अशा प्रकारचं नंदनवन काय होतं तर विंटर आयलँड, म्हणजेच विंटर आयलँडवरती असणारा तुरुंग. He buttoned his thin coat against the chilling wind. While he was walking, he had to face chilling wind. चालताना त्याला थंडगार वाऱ्याला सामोरं जावं लागत होतं आणि म्हणून त्यानं त्याच्या कोटची बटन जी आहेत ती लावली होती. In a cigar store, he saw a well-dressed man lighting a cigar at the swinging light. स्विंगिंग म्हणजे लटकत्या लाईट खाली एक मनुष्य, अ मॅन, ही वॉज वेल ड्रेस्ड अँड ही वॉज लाइटिंग अ सिगार. ही हॅड सेट हिज सिल्क अम्ब्रेला बाय द डोअर ऑन एंटरिंग. आणि त्या सिगार स्टोअरमध्ये एंट्री करण्यापूर्वी त्या माणसानं दरवाजामध्ये त्याची सिल्क अम्ब्रेला ठेवली होती. सोपी stepped inside, grabbed the umbrella and sauntered off with it slowly. When Sophie saw that, he stepped inside. त्यानं त्या सिगार स्टोअरमध्ये एंट्री केली. grabbed the umbrella. grab म्हणजे त्यानं ती न विचारता, म्हणजेच भुरटी चोरी ज्याला म्हणतो आपण, ती चोरी करून तो पुढे चालू लागला. अँड sauntered off. sauntered off means walked in a relaxed manner. ते रमतगमतीतून तो निघाला. The man at the cigar light followed hastily. hastily म्हणजे घाईघाईनं त्या माणसानं सोपीला त्याची आंबरेला घेऊन जाताना पाहिलं आणि त्यानं त्याचा पाठलाग केला. The man at the cigar light followed Sophie hastily, hurriedly. My umbrella, he said sternly. sternly म्हणजे तिरस्काराने. तो मनुष्य सोपीला काय म्हणाला? That was his umbrella. Oh, is it? sneered Sophie. Sneered means gave a contemptuous or mocking smile, remark or tone, किंवा त्याला आपण उपहासात्मक आवाज असं म्हणतो. So Sophie sneered and adding insult to petty larceny. See here, larceny means theft or of personal property. म्हणजे त्याला आपण भुरटी चोरी म्हणतो. तर भुरटी म्हणजे काय? छोट्या छोट्या वस्तूंची चोरी. तर छत्रीसारख्या वस्तूची चोरी त्यानं केली आणि
तो उपहासात्मक त्या व्यक्तीला म्हणाला. व्हॉट ही सेड, वेल वाय डोंट यू कॉल अ पोलिसमॅन. आणि चोरी करून सोपी त्या माणसाला काय म्हणतो, मग तू पोलिसांना का बोलवत नाही आहेस. आय टूक इट, युअर अम्ब्रेला, वाय डोंट यू कॉल अ कॉप, देर स्टँड्स वन ऑन द कॉर्नर. खरं तर ती अम्ब्रेला त्यानं कशासाठी घेतलेली असते, कारण त्याला असं वाटलेलं असतं की तो मनुष्य काय करेल, कॉप पोलिसांना बोलावेल. द अम्ब्रेला ओनर स्लोड हिज स्टेप्स. सोपी डीड लाईकवाईज. आता मात्र तो अम्ब्रेला मॅन हळूवारपणे, ही वॉक्ड स्लोली अँड सो डीड सोपी. आणि सोपी आता स्लोली चालू लागला होता. विथ अ प्रिमोनिशन दॅट luck would again run against him. With a premonition. Here premonition means a strong feeling that something is about to happen, especially something unpleasant. म्हणजे काहीतरी चुकीचं किंवा वाईट घडणार आहे असा संदेश. द पोलिसमॅन आईड ॲट द टू क्युरियसली. आणि पोलिसमॅन या दोघांचंही अतिशय क्युरियसली निरीक्षण करत होता. ऑफ कोर्स सेड द अम्ब्रेला मॅन. वेल यू नो हाऊ दीज मिस्टेक्स ऑकर इफ इट्स युअर अम्ब्रेला. द अम्ब्रेला मॅन सेड टू सोपी. आणि सोपीच्या हातामध्ये त्याची छत्री पाहिल्यानंतर तो अम्ब्रेला मॅन सोपीला काय म्हणाला, ऑफकोर्स मिस्टेक्स ऑकर इफ इट्स युअर अम्ब्रेला. आणि ही अम्ब्रेला जर तुझी असती तर तुझ्याकडूनही अशीच चूक झाली असती. आय होप यू विल एक्सक्यूज मी. जर ती अम्ब्रेला तुझी असेल तर प्लीज एक्सक्यूज मी, सेड द अम्ब्रेला मॅन. I picked it up this morning in a restaurant. If you recognize it as yours, why I hope you will. आणि तो अम्ब्रेला मॅन की ज्याला ती छत्री सकाळी एका रेस्टॉरंटमध्ये मिळालेली असते आणि तो सोपीला म्हणतो की जर ती तुझी असेल तर बेस्ट आहे की तू ती ओळखली आहे. ऑफकोर्स इट्स माइन, सेड सोपी सॅव्हेजली. सॅव्हेजली मीन्स अँग्रीली. आता मात्र सोपीला राग आला होता, कारण अजूनही त्याला पोलीस पकडणार नव्हते, कारण ती अम्ब्रेला ती त्या माणसाची नसून त्याला ती सापडलेली असते. सो सोपी बिकेम व्हेरी अँग्री अँड ही सेड अँग्रीली टू द umbrella man that umbrella was his. The ex-umbrella man retreated. Retreated means return back. तो umbrella man आता निघून गेला होता. The policeman hurried to assist a tall blonde in an opera cloak across the street in front of a streetcar that was approaching 2 blocks away. आणि the policeman hurried to assist. Assist means to help. म्हणजेच एक्स अम्ब्रेला मॅन आणि सोपी यांचं निरीक्षण करणारा तो पोलिसमॅन जो होता तोही तिथून निघून गेला होता. कुठे गेला होता? टू असिस्ट मीन्स टू हेल्प अ tall blonde in an opera cloak across the street in front of a streetcar that was approaching 2 blocks away. म्हणजे या ठिकाणी रस्त्याच्या पलीकडे असणारा जो पलीकडचा रस्ता आहे त्या रस्त्यावरून जाणारा एक टॉल ब्लॉन्ड. ब्लॉन्ड मीन्स अ पर्सन विथ पेल येलो हेअर. येलो हेअर असणारा एक उंच मनुष्य की जो काय करत होता?
ही वॉज रनिंग अ स्ट्रीट कार आणि तो स्ट्रीट कारच्या मागे धावत होता. तर त्याला मदत करण्यासाठी तो पोलिसमॅनही तिथून निघून गेला होता. अँड नाव सोफी वॉज अलोन अँड विदाउट कम्प्लिटिंग हिज ड्रीम. म्हणजेच विंटर या ठिकाणी तो जो विंटर आयलँड आहे तिथे जाणं त्याचं जे स्वप्न आहे ते अजूनही अधुरं होतं. अँड सो ही वॉज अँग्री अँड nervous also. Okay, we will continue the remaining part of the story in our next video. Thank you.